मला वाटतं अधिक बोलण्या मी एकच सांगेन की मला अलीकडे सगळीकडे सांस्कृतिक प्रदूषण असे आपण प्रदूषणग्रस्त अशी आपली सामाजिक अथवा इतर प्रकारची व्यवस्था आहे की काय अशी शंका यावी अशी परिस्थिती आहे। हे सांस्कृतिक प्रदूषण टाळण्यासाठी आपल्याला खूप प्रयत्न करावे लागणार आहेत आणि हे सर्व प्रयत्न आपण सर्वजण एकमुखानं एकचित्तानं एकमतानं करूया एवढंच मला सांगायचं आहे। मित्र हो, मगाशी दीप प्रज्वलन करत असताना लक्षात आलं की मला वात दिसत नाही। डोळ्यांची समस्या आहे थोडीशी, पण वात जरी दिसत नसली तरी ज्योत निश्चित दिसते आणि अशा प्रकारच्या विविध क्षेत्रात आपापल्या तेजानं झळकत राहिलेल्या अनेक ज्योतींचा सन्मान या इथं होणार आहे। त्या सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो।